राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं वैभव अभळे ग्राफिक्सच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ मध्ये। तर मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनला ऑल वर सेट करून टाका। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या YouTube चॅनल वैभव अभळे ग्राफिक्स मध्ये। तर मित्रांनो, आज आपण 𝗧𝗘𝗟𝗡𝗢𝗪 या सॉन्ग वर बीट सीन्स व्हिडिओ एडिटिंग करणार आहे। मित्रांनो, आजचा व्हिडिओ फुल कडक झालाय, त्यामुळे तुम्ही तो पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करायचे। मित्रांनो, या व्हिडिओसाठी लागणारे सर्व मटेरियल आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला तसेच टेलिग्रामला देत असतो। मित्रांनो, हे मटेरियल पूर्णपणे फ्री आहे। झिप फाईलला आपण कुठल्याही प्रकारचा पासवर्ड देत नाही, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करायचे आणि बेल आयकॉनला ऑल वर सेट करून टाकायचे। चला तर मित्रांनो, आपण जरा वेळ न घालवता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात। त्यापूर्वी तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला यायचे आणि आपण तिला बीटमार्क तसेच चेक इफेक्ट प्रीसेट आपल्या अलाइट मोशन ॲप मध्ये इंपोर्ट करून घ्यायचा आहे। जन्म तुझको पाते गोरी तेरे नैनों में हम बस जाते। तर मित्रांनो, तुम्ही स्टेटस प्रिव्ह्यूमध्ये बघितलंच असेल, अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही आपण दिला बीटमार्क प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। अशा प्रकारचा तो बीटमार्क प्रोजेक्ट आहे। त्यानंतर मित्रांनो, सुरुवातीला यायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला या ठिकाणी एक ओव्हरली व्हिडिओ ॲड करायचा आहे। त्यासाठी मित्रांनो खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूवर क्लिक करायचं आणि आपला तो ओव्हरली व्हिडिओ ॲड करणार, त्या ओव्हरली व्हिडिओवर क्लिक करायचं आणि खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे। अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला ओव्हरली व्हिडिओ ठिकाणी ॲड झालेला आहे। त्यानंतर मित्रांनो पुढच्या बीट मार्कवर यायचे आणि या तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून या ओव्हरली व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट ठिकाणी कट करून टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे आणि पुन्हा सुरुवातीला येऊन जायचं आहे। त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी एक PNG ॲड करायची आहे। त्यासाठी मित्रांनो पुन्हा खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूवर क्लिक करायचं आणि आपली ती PNG ॲड करण्यासाठी त्या PNGवर क्लिक करायचं आणि खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आणि या PNGला बराबर मध्यभागी सेट करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आहे आणि पुन्हा पुढच्या बीट मार्कवर येऊन जायचं आहे। त्यानंतर मित्रांनो पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून या बीट मार्कपर्यंत या PNGची लांबी लांबून घ्यायची। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आहे आणि आता मित्रांनो आपल्याला इथून पुढे या ठिकाणी सर्व फोटो ॲड करायचे आहेत। चला तर मित्रांनो आपण या ठिकाणी फोटो ॲड करून घेऊयात। त्यासाठी मित्रांनो पुन्हा खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूवर क्लिक करायचे आणि आपला पहिला फोटो ॲड करण्यासाठी त्या फोटो क्लिक करायचे आणि खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचे। त्यानंतर मित्रांनो पुढच्या बीट मार्कवर येऊन जायचं आणि या फोटोचा एक्स्ट्रा पार्ट ठिकाणी कट करून टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं, पुन्हा पुढचा फोटो ॲड करण्यासाठी पुन्हा खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूवर क्लिक करायचे आणि पुढचा फोटो ॲड करण्यासाठी त्या फोटो क्लिक करायचे आणि खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा पुढच्या बीट मार्कवर येऊन जायचं आणि याही फोटोचा एक्स्ट्रा पार्ट ठिकाणी तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून कट करून टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आणि पुन्हा पुढचा फोटो ॲड करण्यासाठी पुन्हा खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूवर क्लिक करायचे आणि पुढचा फोटो ॲड करण्यासाठी त्या फोटो क्लिक करायचे आणि खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचे। अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला पुढचाही फोटो ठिकाणी ॲड झालेला आहे। त्यानंतर मित्रांनो या फोटोला पूर्ण स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचं आहे। त्यासाठी मित्रांनो वरतीला 3 डॉटवर क्लिक करायचं आणि फुल स्क्रीन ऑप्शन चूज करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला फोटो ठिकाणी पूर्ण स्क्रीनमध्ये सेट झालेला आहे। त्यानंतर मित्रांनो पुढच्या बीट मार्कवर येऊन जायचं आणि या फोटोचा एक्स्ट्रा पार्ट ठिकाणी कट करून टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आणि मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला या ठिकाणी सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। चला तर मित्रांनो मी या ठिकाणी पटपट हे सर्व फोटो ॲड करून घेतो। चला तर मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत। त्यानंतर मित्रांनो ज्या ठिकाणी आपला पहिला फोटो सुरू होतो त्या ठिकाणी येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी एक शॅडो PNG ॲड करायचे आहे। त्यासाठी मित्रांनो पुन्हा खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूवर क्लिक करायचं आणि आपली शॅडो PNG ॲड करण्यासाठी त्या शॅडो PNGवर क्लिक करायचं आणि खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे। अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपली शॅडो PNG या ठिकाणी ॲड झालेली आहे। त्यानंतर मित्रांनो या शॅडो PNGला या ठिकाणी पूर्ण व्हिडिओच्या लांबी इतकी लांबून घ्यायचं आहे। त्यासाठी मित्रांनो व्हिडिओच्या शेवटला येऊन जायचं आणि पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचे। अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता या व्हिडिओच्या लांबी इतकी या शॅडो PNGची लांबी झालेली आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं पुन्हा ज्या ठिकाणी आपला पहिला फोटो सुरू होतो त्या ठिकाणी येऊन जायचं। त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी नेम PNG ॲड करायचे आहे। त्यासाठी मित्रांनो पुन्हा खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूवर क्लिक करायचं आणि आपली नेम PNG ॲड करण्यासाठी त्या PNGवर क्लिक करायचं आणि खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं।
अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपली नेम PNG या ठिकाणी ॲड झालेली आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि या PNGला खाली खेचून घ्यायचं आहे आणि बराबर सेट करून टाकायचं आहे। अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या PNGला बराबर सेट करून टाकलेला आहे। त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे आणि पुन्हा व्हिडिओच्या शेवटला येऊन जायचं आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा या पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून या PNGची लांबी लांबून घ्यायची। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट क्लिक करायचं, पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। अशाच प्रकारे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी एक एक फोटो सोडून हा पहिला इफेक्ट द्यायचा आहे। मित्रांनो बघू शकता 12.14 सेकंदापर्यंत हा आपल्याला एक एक फोटो सोडून हा इफेक्ट द्यायचा आहे। चला तर मित्रांनो मी या ठिकाणी पटपट हा इफेक्ट देऊन घेतो। चला तर मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी 12.14 सेकंदाच्याच इमेजला या ठिकाणी पहिला इफेक्ट देऊन घेतलेला आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आहे, पुन्हा आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी चौथा इफेक्ट कॉपी करायचा आहे। त्यासाठी मित्रांनो त्या फोटो क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट क्लिक करायचं, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आहे, पुन्हा आपला बिटमार्क प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी जे आपण फोटो सोडले होते त्या दुसऱ्या फोटोंना या ठिकाणी तो इफेक्ट द्यायचा आहे। तर मित्रांनो त्या फोटो यायचं आहे, त्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट क्लिक करायचं, पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं, पुढचा फोटो सोडून द्यायचा, त्या पुढच्या फोटोवर यायचं, त्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट क्लिक करायचं, पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। अशाच प्रकारे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी उरलेल्या फोटोंना इफेक्ट द्यायचा आहे। चला तर मित्रांनो मी या ठिकाणी पटपट ह्या सर्व फोटोंना इफेक्ट देऊन घेतो। चला तर मित्रांनो अशा प्रकारे आपण या ठिकाणी 12.14 सेकंदाच्या सर्व फोटोंना इफेक्ट देऊन घेतलेला आहे। त्यानंतर मित्रांनो इथून पुढच्या फोटोंना आपल्याला या ठिकाणी पुढचा इफेक्ट द्यायचा आहे। त्यासाठी मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आहे आणि पुन्हा आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। मित्रांनो या व्हिडिओचा पासवर्ड आहे 1324। त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी पाचवा इफेक्ट कॉपी करायचा आहे। त्यासाठी मित्रांनो त्या पाचव्या फोटोवर येऊन जायचं, त्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट क्लिक करायचं, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आहे आणि पुन्हा आपला बिटमार्क प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी 12.14 सेकंदाच्या पुढचा जो मोठा फोटो आहे त्या फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे। त्यासाठी मित्रांनो त्या फोटोवर येऊन जायचं आहे, त्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट क्लिक करायचं, पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता उरलेल्या आपल्याला फोटोंना या ठिकाणी पुढचा इफेक्ट द्यायचा आहे। त्यासाठी मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आणि पुन्हा आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी शेवटचा इफेक्ट कॉपी करायचा आहे। त्यासाठी मित्रांनो त्या फोटो क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट क्लिक करायचं, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं, पुन्हा आपला बिटमार्क प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी उरलेल्या सर्व फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे। त्यासाठी मित्रांनो पुढे येऊन जायचं आहे आणि उरलेल्या आपल्याला या फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे। त्यासाठी मित्रांनो त्या फोटोवर क्लिक करायचं आहे,
इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट क्लिक करायचं, पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅकमध्ये जायचं आहे, पुन्हा पुढच्या फोटोवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट क्लिक करायचं, पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅकमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला या ठिकाणी या सर्व फोटोंना इफेक्ट द्यायचा आहे। चला तर मित्रांनो मी या ठिकाणी पटपट या सर्व फोटोंना इफेक्ट देऊन घेतो। चला तर मित्रांनो अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व फोटोंना इफेक्ट दिलेला आहे। त्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे। त्यानंतर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरतीला शेअर बटन क्लिक करायचं आहे आणि खालील एक्सपोर्ट बटन क्लिक करायचं आहे। अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला व्हिडिओ ठिकाणी एक्सपोर्ट होण्यास सुरुवात झालेली आहे। त्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्णपणे एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह टू गॅलरीचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे आणि आपला व्हिडिओ ठिकाणी गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। चला तर मित्रांनो अशाच नवीन आणि कडक व्हिडिओ एडिटिंगसाठी भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये। त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून टाका। आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। धन्यवाद।